Hello, good morning. Now today's our point is proliferative phase, or it is also known as a follicular phase or post-menstrual phase. We are studying the menstrual cycle, and this menstrual cycle, it is divided into four different phases. The first phase, that is the menstrual phase that we completed in the last period. Now today about the second one, that is the proliferative phase. Now it is known as a proliferative means it is simply the follicular number which are present in the ovary follicles increases. Therefore, it is known as a proliferation, or it is increase in the number of the follicles. Therefore, also known as a follicular phase. Or this phase is after the menstrual phase. Therefore, also known as a post-menstrual phase. आज आपण मेन्स्ट्रुअल सायकल मधली दुसरी फेज पाहतोय, जी आहे प्रॉलिफरेटिव्ह फेज. आता याला प्रॉलिफरेटिव्ह काय म्हणतात? तर ह्या फेज मध्ये जे फॉलिकल्स असतात ओव्हरी मधले, त्यांची संख्या हळूहळू वाढत जाते. त्यांचा नंबर इन्क्रीज होतो. Therefore it is known as a proliferative phase. आता ह्या फेज मध्ये फॉलिकल्सची संख्या वाढते, म्हणून ह्याला फॉलिक्युलर फेज असं सुद्धा म्हणतात. त्यानंतर ही फेज, पहिली फेज जी आहे ज्याचं नाव आहे मेन्स्ट्रुअल फेज, त्याच्या नंतर येते, म्हणून ह्याला म्हणतात पोस्ट मेन्स्ट्रुअल फेज. आता ह्या सगळ्याच फेज मध्ये आपल्याला जे चेंजेस आहेत ते चेंजेस ओव्हरी मध्ये आणि युटेरस मध्ये काय काय होत असतं हे लक्षात ठेवायचे. आणि सेकंड पॉइंट म्हणजे प्रत्येक फेज मध्ये हार्मोनचं लेवल, कुठल्या हार्मोनचं लेवल कमी जास्त होत राहतं, याला आपण हार्मोनल कंट्रोल असं म्हणतो. हा एक पॉइंट लक्षात ठेवायचा आहे. This phase is the duration between the end of the menstruation and release of ovum, that is known as a ovulation. Now look at this particular figure again. आता या फिगर मध्ये आपण मागच्या पिरियड मध्ये पाहिलेला आहे. फर्स्ट किंवा 0 to 5 days is the mens or the menstrual period. ह्या फेज नंतर सेकंड फेज जी सुरू होते ही आहे प्रॉलिफरेटिव्ह फेज, आणि रफली ही 5th डे पासून सुरू होते, ती 14th डे पर्यंत चालू असते. आता फर्स्ट फेज मध्ये आपण काय पाहिलं? युटेरस मधलं जे एंडोमेट्रियलचं लेवल आहे हे डिक्रीज झालेलं आहे आणि जवळपास ते 1 mm पर्यंत उरलेलं आहे. आता ह्या फेज मध्ये काय होतं, हे डिक्रीज झालेलं एंडोमेट्रियम हळूहळू इन्क्रीज व्हायला सुरुवात होते. ते 3 to 5 mm पर्यंत इन्क्रीज होतं. हे असं इन्क्रीज का होतं? तर ह्या फेज मध्ये आपल्याला पहा, हा जो हार्मोन आहे ओव्हॅरियन हार्मोन, जो आता एस्ट्रोजनचे लेवल आपल्याला पहिल्या मेन्स्ट्रुअल फेज मध्ये हे कमी दिसलं होतं, आता हळूहळू एस्ट्रोजनचं हे जे लेवल आहे हे इन्क्रीज होत आहे. आणि ह्या एस्ट्रोजन मुळे काय होतंय, ह्या ठिकाणी एंडोमेट्रियमचे हे जे लाइनिंग आहे हे इन्क्रीज व्हायला लागले. हा एक पॉइंट इथे आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. सेकंडली आपण पाहिलेलं आहे ओव्हरी मध्ये, आपण फर्स्ट फेज मध्ये पाहिलेला आहे FSH आता सुरुवातीला सिक्रेट व्हायला सुरू होत आहे, म्हणून आपल्याला इथे फक्त प्रायमरी काही फॉलिकल्स दिसतात तर काही सेकंडरी दिसतात. आता ह्या ठिकाणपासून म्हणजे 5th डे पासून जेव्हा हा प्रॉलिफरेटिव्ह फेजचा भाग सुरू होतोय, हळूहळू हे सेकंडरी फॉलिकलची संख्या वाढायला लागते आणि हे मॅच्युअर फॉलिकल मध्ये कन्व्हर्ट होतं. म्हणजे प्रायमरी follicles converts into secondary follicles, then secondary follicles into tertiary follicles, and then the mature follicle means the Graafian follicle is formed. When the Graafian follicle is formed, the number of follicular layers surrounding this, those are also increased.
then those follicular cells secrete the hormone that is the estrogen. Estrogen acts on the inner layer, that is the endometrial layer of the uterus, and the thickness of the uterus increases. Now why this takes place? Because of the another hormone from the pituitary, that is the FSH, means the follicular stimulating hormone. This hormone acts on the ovary and the number of follicles increases. In this way, the second phase, that is the proliferative phase, takes place. आता पहा, हे जे आता आपण पाहिलं फिगर मध्ये तेच आता आपण इथे पाहणार आहे. आता ही जी प्रॉलिफरेटिव्ह फेज आहे ही नेमकी कधी सुरू होते? ज्या वेळेला ही मेन्स्ट्रुअल फेज संपते आणि तिसरी जी फेज आहे ज्याला आपण म्हणतो ओव्ह्युलेशन, ह्या दोन फेजच्या मधला हा जो टप्पा आहे ज्याला म्हणतात फॉलिक्युलर फेज किंवा प्रॉलिफरेटिव्ह फेज. Duration of this phase is more variable than the other phases. Generally, it extends from 5th to the 13th day of the menstrual cycle. आपण पाहिलंय पहिला जो टप्पा आहे, पहिली जी फेज आहे हे 0 to 5 days पर्यंत चालता. त्यानंतर पुढचा 5वा दिवस ते 13व्या दिवसांपर्यंत हे व्हेरिएबल असू शकतं, कमी जास्त 1-2 दिवस व्हेरिएबल असू शकतं, पण रफली 5th to 13th डे मध्ये आपल्याला सेकंड ही प्रॉलिफरेटिव्ह फेज दिसून येते. ह्या फेज मध्ये काय होतं? आत्ताच आपण फिगर मध्ये पाहिल्यासारखा a few 6 to 12 number secondary follicles proceed to develop, but usually one of them develops into a Graafian follicle, that is the mature follicle. The other secondary follicles degenerate, and this process of the degeneration of the follicles, it is known as a atresia. आता ह्या पॉइंट साठी तुम्हाला हिस्टॉलॉजिकल स्ट्रक्चर ऑफ ओव्हरी लक्षात घ्यायचे. पहा, आपण शिकलेलं आहे हिस्टॉलॉजी मध्ये ओव्हरी मध्ये जेव्हा प्रायमरी फॉलिकल्स तयार व्हायला सुरुवात होतात हे असतं अंडर द इन्फ्लुएन्स ऑफ FSH. ह्या फॉलिकल स्टिम्युलेटिंग हार्मोन हा जो पिट्युटरी कडनं येतो त्यामुळे इथे ओव्हरी मध्ये आपल्याला ही फॉलिकलची संख्या वाढायला सुरुवात झालेली दिसते आणि मग ते सेकंडरी होता, टर्शरी होता आणि मॅच्युअर फॉलिकल ज्याला आपण ग्राफियन फॉलिकल म्हणतो असे हे तयार होत जातात. आता इथे खूप सारे प्रायमरी फॉलिकल्स असतात, सेकंडरी फॉलिकल्स पण 6 ते 12 पर्यंत असतात, पण ह्यापैकी फक्त एकच फॉलिकल हा मॅच्युअर फॉलिकल होतो आणि बाकीचे जे आता हे फॉलिकलची संख्या आहे जसं आपण हिस्टॉलॉजी मध्ये पाहिले ओव्हरीच्या, हे सगळे फॉलिकल्स हळूहळू डिजनरेट होतात आणि ही जी प्रोसेस आहे ह्याला म्हणतात ॲट्रेशिया. Now the developing secondary follicles secrete the hormone estrogen. आताच आपण पाहिले ज्या वेळेला ही अशी फॉलिकलची लेयरची संख्या इथे वाढायला लागते त्यावेळेला हे जे फॉलिक्युलर लेयर्स आहेत ह्या सेकंडरी फॉलिकल्स वरचे किंवा ग्राफियन फॉलिकल्स वरचे ते फॉलिकल्स एक हार्मोन सिक्रेट करतात ज्याला म्हणतात एस्ट्रोजेन. The stimulation for the proliferation of the new follicles is influenced by gonadotropin releasing hormone which stimulates release of the FSH. आता हा जो FSH आहे हा कुठून येतोय? पिट्युटरी कडनं येतोय आणि हा पिट्युटरी कडनं येण्यासाठी ह्याला कोण स्टिम्युलेट करतंय? तर त्याला म्हणतात gonadotropin releasing hormone or the factor, and this hormone comes from the hypothalamus. फीमेल कुठल्याही ह्युमनच्या ब्रेन मधला हा एक भाग आहे हायपोथॅलॅमस जो आपण नंतर कंट्रोल कोऑर्डिनेशन मध्ये हा शिकणार आहोत, पण आता इथे एवढं लक्षात ठेवायचंय हा जो हायपोथॅलॅमस आहे हा एक हार्मोन सिक्रेट करतो ज्याचं नाव आहे gonadotropin releasing hormone.
हा कोणावर ऍक्ट करतोय? पिट्युटरी ग्लँडवर. आणि मग पिट्युटरी काय तयार करते? FSH म्हणजे फॉलिकल स्टिम्युलेटिंग हार्मोन तयार करते. आता त्यामुळे काय होतं? ओव्हरी मध्ये असलेल्या फॉलिकलची संख्या वाढते. त्या फॉलिकल वर जे फॉलिक्युलर लेयर्स तयार होतात त्यांची संख्या वाढते. वाढलेले लेयर्स हे एस्ट्रोजेन सिक्रेट करतात आणि एस्ट्रोजेन मुळे काय होतं? आपल्याला दिसतंय ह्या ठिकाणी युटेरस मध्ये असलेलं हे जे एंडोमेट्रियमचं थिकनेस आहे हे हळूहळू वाढायला सुरुवात होते. Endometrium begins to regenerate under the effect of gradually increasing quantity of estrogen. अशा पद्धतीने हे जे फॉलिक्युलर सेल्स आहे जे एस्ट्रोजन सिक्रेट करतात ह्याच्यामुळं जे एंडोमेट्रियल लेयर आहे युटेरस मधला ह्याचं थिकनेस वाढायला सुरुवात होते. रिजनरेशन also involves formation of endothelial cells, endometrial or the uterine glands and the network of blood vessels. The thickness of endometrium reaches up to 3 to 5 mm. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला ओव्हरी आणि युटेरस मध्ये हे जे बदल दिसून येतात हे बदल इन्क्रीजिंग लेव्हलनी आहेत म्हणून ह्या फेजला म्हटलं जातं प्रॉलिफरेटिव्ह फेज. आता थोडक्यामध्ये आपण परत ह्या फिगर मध्ये पाहू पहा. सेकंड फेज ही आपल्याला कुठून दिसून येते? 5th डे टू 14th डे. 5th to 14th डे मध्ये ही प्रॉलिफरेटिव्ह फेज आहे. ह्यामध्ये नंबर ऑफ फॉलिकल्स इन्क्रीज होतात आणि एंडोमेट्रियमचं जे थिकनेस आहे युटेरस मधला हे पण वाढतं. म्हणून ह्याला प्रॉलिफरेशन इन्क्रीज्ड लेवल और फॉलिक्युलर फेज असं म्हणतात. आता सुरुवातीला काय होतं? आता समजा ह्या वरच्या साइडला इथे हायपोथॅलॅमस ब्रेनचा भाग आहे. तिथनं एक गोनॅडोट्रोपिन रिलीजिंग हार्मोन येतं जे कोणावर काम करते? ऍक्ट करते पिट्युटरी ग्लँडवर. पिट्युटरी ग्लँड काय तयार करते? फॉलिकल स्टिम्युलेटिंग हार्मोन. हे फॉलिक्युलर स्टिम्युलेटिंग हार्मोन कोणावर काम करतं? ओव्हरीवर काम करतं. आणि ओव्हरी मध्ये आपल्याला चेंजेस दिसून येतात. प्रायमरी फॉलिकलची संख्या वाढते, त्याचं कन्वर्शन सेकंडरी फॉलिकल्स मध्ये होतं. काही सेकंडरी फॉलिकल्स वाढीला लागतात, टर्शरी फॉलिकल होतं आणि त्यापैकी फक्त एकच फॉलिकल वाढतो ज्याला आपण ग्राफियन फॉलिकल असं म्हणतो. आणि ह्या वेळेला हे जे फॉलिक्युलर लेयर्स ह्या ग्राफियन फॉलिकल भोवती वाढलेले दिसतात आपल्याला, हे फॉलिकल्स एक हार्मोन सिक्रेट करतात ज्याचं नाव आहे एस्ट्रोजन. हा एस्ट्रोजन कोणावर काम करतोय? तर युटेरसचं जे इनर वॉल आहे ज्याला एंडोमेट्रियम असं म्हणतात. आणि हे एंडोमेट्रियमचं थिकनेस आता हळूहळू 3 ते 5 mm वाढलेलं आपल्याला दिसतं. हे एंडोमेट्रियमचं थिकनेस जेव्हा वाढतं त्याच्या सोबतच त्या ठिकाणी ब्लड वेसल्सचा नेटवर्क पण वाढतो आणि काही युटेराइन ग्लँड सुद्धा वाढीला लागतात. म्हणून ह्या फेजला म्हणतात प्रॉलिफरेटिव्ह फेज. Now the next phase, that is the ovulatory phase. हे आपण हिस्टॉलॉजी ऑफ ओव्हरीच्या वेळेस पण पाहिलेलं आहे. ओव्ह्युलेटरी फेज मध्ये ही शॉर्ट फेज आहे. ह्या फेज मध्ये हा जो सेकंडरी ओसाइड जो तयार झालेला आहे ग्राफियन फॉलिकल मध्ये हा रप्चर होऊन बाहेर पडतो आणि हा मोस्टली 14th डे ला ही फेज आपल्याला दिसते ज्याला म्हणतात ओव्ह्युलेटरी फेज. It is the shortest phase of the menstrual cycle. It involves rupturing of the mature Graafian follicle and the release of the ovum, that is the secondary oocyte, into the pelvic cavity, usually on the 14th day of the menstrual cycle. आता ह्या थर्ड फेज मध्ये काय होतं? सेकंड फेज मध्ये आपण पाहिले ओव्हरी मध्ये काय झालेलं आहे? मॅच्युअर फॉलिकल म्हणजे ग्राफियन फॉलिकल तयार झालेला आहे. आता ज्या वेळेला हा फॉलिकल तयार होतो ओव्हरी मध्ये ग्राफियन फॉलिकल, हे सेन्सेशन कुठे जातं? परत पिट्युटरी कडे जातं. मग आता पिट्युटरी काय करते? दुसरे एक हार्मोन
तयार करते ज्याचं नाव आहे LH. याचा लॉंग फॉर्म आहे ल्युटिनायझिंग हार्मोन. आणि ह्या LHच्या इफेक्टमुळे काय होतं, हा जो मॅच्युअर ग्राफियन फॉलिकल आहे ह्याचं जे वॉल आहे आउटर लेयर हे रप्चर होतं आणि इथे तयार झालेला हा जो सेकंडरी ओसाइट आहे हा असा बाहेर टाकला जातो पेल्विक कॅव्हिटी मध्ये. म्हणून ह्या फेजला म्हणतात ओव्ह्युलेटरी फेज. आणि ही फेज 14th डे ला होत असते. ही व्हेरिएबल असू शकते, एक दिवस मागे पुढे असू शकतं, पण मोस्टली इट ऑकर्स ॲट द 14th डे. Rapid secretion of LH by positive feedback mechanism causes the mature follicle to rupture. आत्ताच आपण इथे फिगर मध्ये पाहिले, ज्या वेळेला हे मॅच्युअर फॉलिकल तयार होतं ओव्हरी मध्ये, हे सेन्सेशन पिट्युटरी कडे जातं. पिट्युटरी LH सिक्रेट करते. हे पहा आता या फिगर मध्ये आपल्याला चार्ट मध्ये दिसतंय, ही जी रेड लाईन आहे ही LH चे लेवल आपल्याला दाखवते. आता ह्या 14th डे ला पहा, हे LH चे लेवल एकदम पीक पॉइंटला एकदम हायेस्ट आहे. आणि ह्या इफेक्ट मुळे काय होतं, वॉल ऑफ द ओव्हरी रप्चर्स and the secondary oocyte means ovum or the egg is released, and that is on the 14th day of the cycle. Ovulation may be complete accompanied by mild or severe pain in the lower abdomen. काही वेळेला काही फिमेल्स मध्ये ज्या वेळेला ही ओव्ह्युलेशन प्रोसेस होत असते, हे रप्चरिंग होत असतं, त्यावेळेला त्यांच्या ॲब्डोमेन मध्ये माइल्ड पेन दिसून येऊ शकतं. ही आहे ओव्ह्युलेटरी फेज. आता ह्या ओव्ह्युलेटरी फेज मध्ये आपल्याला कुठला हार्मोन लक्षात ठेवायचा आहे, रोल ऑफ LH. increased level of LH that affects the ovulatory phase. Because of LH, the mature Graafian follicle ruptures and the secondary oocyte it is released outside. अशा पद्धतीने ह्या दोन फेज मध्ये आपल्याला वेगवेगळ्या हार्मोन्सचा रोल दिसून येतो. आता जी आपण आज सेकंड फेज पाहिली, प्रॉलिफरेटिव्ह फेज, ह्यामध्ये आपल्याला पहिल्यांदा पाहायचा आहे पहिला हार्मोन जो आहे गोनॅडोट्रोपिन रिलीजिंग हार्मोन that comes from the hypothalamus that acts on pituitary. Pituitary secretes FSH, means the follicular stimulating hormone, that acts on the ovary. Number of follicles increases. Those increased follicular cells secretes estrogen. Estrogen acts on the inner wall of the uterus. Thus, the thickness of the uterus increases, and in the ovary, number of follicle increases, and one of the follicle out of them that matures as the Graafian follicle. Then in the third phase, that is the ovulatory phase, what happens? The level when the mature follicle is present in the ovary, that sensation goes to the ovary now. Sorry. Yes, and then there is a release of LH, गोनॅडोट्रोपिन हार्मोन्स मधनं. हे हार्मोन्स आहेत FSH आणि LH, हे येतात पिट्युटरी कडनं. दिस increased level of LH acts on the wall of the ovary and it ruptures, and release of secondary oocyte takes place at the 14th day. That is the ovulatory phase. आता ही जी पुढची फेज आहे सिक्रेटरी फेज, हे आपण पुढच्या पिरियड मध्ये पाहूया. थँक यू.